नमस्कार दोस्तों, मैं हूं यूसुफ अली, आप देख रहे हैं सैफ न्यूज लाइव। आइए देखते हैं आज की खास खबर। भाईंदर में महिला डॉक्टर पर हमला कर लूट की वारदात को अंजाम देने वाला आरोपी कलकत्ता से गिरफ्तार। मरीज बनकर आए आरोपी ने डॉक्टर को जख्मी कर अंजाम दी थी लूट की वारदात। भाईंदर पश्चिम के अमृतवाणी रोड पर मौजूद ओम क्लिनिक में रविवार 23 जनवरी को दिन के 1 बजे के करीब एक आरोपी ने ओम क्लिनिक में घुसकर महिला डॉक्टर गायत्री जायसवाल 32 वर्ष पर हमला कर लूट की वारदात को अंजाम देकर फरार हो गया था। लूट की वारदात की जानकारी मिलते ही भाईंदर पुलिस और क्राइम यूनिट 1 के अधिकारियों ने घटनास्थल का दौरा कर आरोपी की तलाश में जुट गए थे। क्राइम यूनिट 1 ने घटना के बाद आरोपी का भाईंदर से पीछा करते हुए उसे कलकत्ता से उस समय गिरफ्तार किया जब वो सरहद पार बांग्लादेश भागने की फिराक में था। क्राइम ब्रांच की यूनिट 1 की हिरासत में मौजूद इस अपराधी पर अपराध के कई मामले देश के अलग अलग राज्यों में दर्ज है। पुलिस की माने तो आरोपी अलग अलग राज्यों में घूमकर लूट और चोरी की वारदात को अंजाम दिया करता था। आरोपी ने जब भाईंदर में लूट की वारदात को अंजाम दिया उसके बाद से मीरा भाईंदर वसई विरार आयुक्तालय की पुलिस आरोपी के पीछे लग चुकी थी। चूंकि आरोपी बार बार जगह बदल रहा था इसलिए उसे पकड़ने में पुलिस को काफ़ी तकलीफें हो रही थी। क्राइम यूनिट के कर्मचारियों ने मुंबई से कलकत्ता तक आरोपी का पीछा कर आरोपी को कलकत्ता से धर दबोचते हुए एक बड़ी कामगिरी की है। ब्यूरो रिपोर्ट, सेफ न्यूज लाइव। सर, आप पटना पुलिस एक 23 तारखेचा गुन्हा आहे। 23/1/2022 रोजी भाईंदर मध्ये एका हॉस्पिटल मध्ये आरटीपीसीआर टेस्ट करायच्या बहाण्याने जाऊन एका महिला डॉक्टर वरती हत्याराने वार करून आणि तिच्याकडून तिच्याजवळचे जवळपास 93,000 किमतीचे दागिने व इतर वस्तू घेऊन एक अज्ञात आरोपी पळाला होता असा गुन्हा दाखल होता भाईंदर पोलीस स्टेशनला। त्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी विशेष काही क्लू नव्हता, परंतु तांत्रिक पुरावे आणि याच्या आधारे आपण थोडंसं वर्कआउट सुरू केलं। त्याचबरोबर मागची हिस्ट्री जी आहे आरोपींचा, जुन्या आरोपींचे रेकॉर्ड याचं चेक करून आपल्याला त्याच्याबद्दल थोडी शंका आली। त्यावरून मग आपण दोन टीम, आपली सेंट्रल युनिट आणि गुन्हे कक्ष 1 युनिट 1 आणि सेंट्रल युनिट या दोघांनी एकत्रित टीम बनवून याचा तपास केला। मागच्या रेकॉर्डवरून आणि आरोपीच्या गुन्हा करण्याच्या पद्धतीवरून आपण तो आरोपी कोण आहे ते ओळखलं। त्यानंतर CCTV असेल किंवा CDR SDR अशा इतर जे तांत्रिक पुरावे आपण शोधतो त्याद्वारे आपण आरोपीचा पाठलाग केला। आरोपी अत्यंत शातीर होता, त्याला या भागाची आणि बरीच तसेच तो इतर परराज्यांमध्ये देखील राहिलेला आहे, त्याच्यावर परदेशात देखील गुन्हे आहेत। तर अशा आरोपी आणि तसा गुन्हा हा चॅलेंजिंग होता, परंतु आपण त्याच्यामध्ये अत्यंत कसोशीने प्रयत्न करून दोन्ही युनिटच्या टीमने आणि त्यांची इथली जी बॅकेंडची टीम आहे त्यांनी अत्यंत शर्थीचे प्रयत्न करून तो आरोपी इथून पनवेलला, पनवेलवरून तो नंतर लखनऊवरून कानपूर, कानपूरवरून पटना आणि पटनावरून परत कोलकाता एवढा पळाला आणि पूर्ण त्याच्या एवढ्या जर्नीमध्ये आपण त्याच्या पाठलागावर होतो। तो जसजसा पळतो तसं आपल्याला समजलं आणि ही तो हे देश सोडून जायच्या प्रयत्नामध्ये होता। कदाचित त्यांनी बांगलादेशमध्ये बॉर्डर ट्रान्सफर बॉर्डर पास केली असती, पण त्यापूर्वी आपण त्याला पकडण्यामध्ये यशस्वी झालो आहे। तर याच्यामध्ये युनिट 1 आणि मध्यवर्ती युनिट यांनी अत्यंत चांगले प्रयत्न करून हा गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि एका अत्यंत गंभीर गुन्ह्याची उकल केलेली आहे। सर, आरोपीचा बॅकग्राऊंड आणि काय त्याचा हेतू काय होता आणि त्याच्यावरती किती गुन्हे दाखवले? आरोपी हा सराईत गुन्हेगार आहे, याच्यावर यापूर्वीचे मोटरसायकल चोरीचे 2 आणि जबरी चोरीचा 1 असे गुन्हे यापूर्वी दाखल आहेत आणि हा त्याचा आता आणखी एक गुन्हा आहे। त्याचबरोबर याच्यावर काही परदेशात देखील गुन्हे असल्याबद्दल माहिती मिळत आहे, आपण त्याचे बाकीचे डिटेल्स घेत आहोत। बहुतेक गुन्ह्यांमध्ये तो एकटाच गुन्हे करतो असं दिसून येत आहे। तो सध्या तरी भारतीयच आहे असं दिसत आहे, आपण त्याच्याबद्दल बाकीची माहिती घेत आहोत। तो आज आपल्याला मिळालेला आहे, त्याचे काही डिटेल्स मिळतील आपल्याला, परंतु तो भारतीय असल्याबाबत आपल्याला प्राथमिक माहिती आहे। हमारे चैनल सेफ न्यूज लाइव पे अपने व्यापार एवं सेवा से संबंधित विज्ञापन हेतु मोबाइल नंबर 7385952786 अथवा 7738267786 पर संपर्क